मी कर्ज फेडू शकलो थोडंस माझ्यामुळे मी काय केलंय अगं तुला लॉटरी लागली तू मुकुंदाला ते पैसे दिलेस कर्ज फेडण्यासाठी म्हणून अच्छा म्हणजे ते पैसे तू दिलेस तर मी कुठे अगं तूच दिले होतेस ना मला हो ना मला तुझा खूप अभिमान वाटतोय ग आतापर्यंत मी फक्त प्रांजलच म्हणायची माझी सोन्यासारखी सून आहे म्हणून पण तू सुद्धा माझी सोन्यासारखी सून आहेस खरंच अग तू स्वतः हसत हसत कर्ज फेडायला पैसे देऊन टाकलेस ऋता मला तुझा खूप अभिमान वाटतोय ग बाळा ऋता तू पण घरच्यांचा इतका विचार करते खरंच माहिती नव्हतं का आम्हाला अरे म्हणजे काय का अरे ती पण ह्या घरची लाडकी सून आहे सोन्यासारखी सून आहे खरंच चला शेवटी तुम्हाला किंमत कळली तर माझी मी खर तर हे बोलून दाखवणारच नव्हते पण आता मुकुंदांनी बोलून दाखवलंय ना मी हे सगळं तुमच्या नकळतच करणार होते पण आता असू देत मला ना आता काय बोलावं ते कळतच नाहीये मी जर आज जाते मला खूप भरून येते बाबा हो काय हे तुम्ही खडसावणार होतात ना तिला विणाताईंकडून पैसे घेतले म्हणून नाही आज नको मुकुंदा आज सण आहे आज कुणाला दुखावणं बरं नाही अरे आज आपण तिचं कौतुक केलं ना म्हणून तिला जरा बरं वाटतंय जर का मी तिला बोललो असतो तर तिनेही विणा त्यांची बोलणं बंद केलं असतं चिडून आणि ते आपल्याला नको आहे कारण आपल्याला इथल्या सगळ्या बातम्या विणातेंपर्यंत पोचायला हव्या आहेत आणि तिचे जे काही पैसे घेतलेत ना ते आपण व्याजासकट परत करू नंतर आपण म्हणजे तू तू पैसे देणार असे कबूल केलंयस तू हो देईन आणि आता थोड्या वेळापूर्वी म्हणाला ना की तुला आमच्या चेहऱ्यावर तुझ्याविषयी आदर दिसतोय म्हणून तो थोडा वेळ तरी टिकू दे माझ्या पाया पडून आपल्याला खूप आदर आहे त्यासं दाखवण्याचं नाटक करायची काही एक गरज नाहीये पप्पा मी नाटक करत नाहीये मी खरंच तुमचा आदर करतो खरंच आदर करत असतास ना तर तू आत्ता हे जे काही वागतोयस ना ते वागला नसतास अरे तुमचं नवीन लग्न झालंय प्रांजल तिकडे एकटीये वाट बघतीये तुझी आणि तू तू आहेस इथे आरामात मजा करतोयस अहो चला ना फराळ करायला देवाला नैवेद्यही दाखवायचे या आलो बाई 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 जावई बापू हे अजूनही चिडले तुमच्यावर का हो आमची पहिली दिवाळी असताना मी इथे आणि प्रांजल तिथे हे त्यांना फारसं पटलेलं नाही तुम्हालाही त्याचं वाईटच वाटतंय ना बाई ग मग तुम्ही तिची समजूत काढून तिला इथे का नाही आणत अहो तुमचा दिवाळी सण अगदी थाटामाटात साजरा करीन मी नाही ते शक्य नाही ती नाही येणार इकडे मला तिला समजवावं लागेल तेच तर म्हणते मी तुम्ही तिला भेटा तिची समजूत काढा आणि इथे घेऊन या ना त्यासाठी मला तिकडे जावं लागेल म्हणजे दिवाळी पुरता मी तिथे जातो आणि पाडव्याच्या मुहूर्ताला तिला इथे घेऊन येतो ना तुम्हाला पटत असेल तर ठीक आहे नाहीतर मला त्याने काही फारसं फरक नाही पडणार पण मी जर तिकडे गेलो ना तर प्रांजलला नक्की इकडे घेऊन येईल काय करू जाऊ का नको जाऊ मला की नाही थोडा वेळ हवाय विचार करायला विचार करून सांगते हा ठीक आहे माझी रांगोळी पूर्ण व्हायच्या आत माझ्या रायाला इथे पाठव तथास्तु
थँक्यू बाबा. रायावर आणि या घरावर तुझे जे प्रेम आहे ना प्रांजल, ते बघून तो वरचा तुझ नक्कीच ऐकेल, मला खात्री आहे. काही कळतच नाहीये. प्रांजलची समजूत काढण्यासाठी रायाला त्याच्या घरी जाऊ देऊ का नको? शिवाई का अप्रतिम फराळ होता ना, म्हणजे असा फराळ मी आयुष्यात खाल्ला नाही. अनारसे ते काय मस्त होते, म्हणजे असं तोंडात ठेवला ठेवला विरघळला. नाहीतर आपल्याकडचे अनारसे, म्हणजे अनारसे खातोय का रबर ताणतोय हेच कळत नाही. आणि लाडू तर म्हणजे अप्रतिम. शांत बसशील का जरा? हो सासूबाई, फराळ उत्तम झालाय. तुला कळत नाहीये मामा टेन्शन मध्ये दिसत नाहीये. काय ना सासूबाई, कधी टेन्शन मध्ये असतात, कधी चिडलेले असतात, कधी आनंदात असतात, काही कळत नाही. तू शांत बस जरा तिथे. गप्प बसलो बस. बोला सासूबाई, काय हुकूम आहे? रायाला चिटणविसांच्या घरी जायचंय. हा मग जाऊ दे ना त्याला. ती माणसं काय त्याला घरात घेणार नाही, दिवाळीच्या मुहूर्ताला घराबाहेर काढतील उलट. प्रिया असं समजू नको सा, ती माणसं इतकी वाईट नाहीये. ती नक्की त्याला घरात घेणार. आणि खरं सांगू का, मलाही तेच हवंय. एकदा का राया तिकडे गेला की तो प्रांजलला भेटणार आणि तिची समजूत काढून तो तिला इकडे घेऊन येणार. कशावरून? मुली ज्याच्यावर प्रेम करतात ना, त्याच्यावर जीव ओवाळून टाकायला मागे पुढे बघत नाहीत. प्रियाने तुझ्यावर प्रेम होत म्हणून मला सोडून जायला सुद्धा तयार झाली. तशीच आमची प्रांजल, ती सुद्धा रायाबरोबर कुठेही जायला तयार होईल. आणि जाणार कुठे? इथेच येणार आपोआप. असं काहीही होणार नाहीये. नाही होणार असं काही. काय हो? तिची अर्धी रांगोळी पूर्ण होत आली. अहो मग चांगलंच आहे ना. अग रांगोळी पूर्ण व्हायच्या आधी राया येऊ दे असं तिने देवाला विनवलंय. अगं बाई हो का? आणि त्यावर मी तिला तसाच तू म्हणलोय. राया कसं काय येणार? काय झालं? देवा माझ्या मुलाला दिवाळीत घरी आण. माझ्यासाठी नाही, माझ्या सुनेसाठी तरी एवढं कर. नाहीतर मी तुझी पूजा करणं सोडून देईन. साडोबांना तिकडे पाठवायची काही एक गरज नाही. ते एक नंबरचे फ्रॉड आहेत. आणि आम्हाला तर असा संशय आहे की ते हे नाटकच करताय. मामा भैरव बरोबर बोलतोय. ठीक आहे ना, आपल्याला ते शोधून काढायचे. तो जर आपल्याशी खोटं बोलत असेल तर त्याला या घरात जागा नाही.
पण मामा राया जर एकटा तिकडे गेला तर आपल्याला कसं कळणार तो खरा आहे की खोटा आहे ते? तुझ्या तर उतर विश्वास ठेवायचा की काय आपण? शी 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 काय अगं, तू कुणाबद्दल बोलतीयस? त्या रुताबद्दल? ती अत्यंत बावळट आणि एक नंबरची लोभी बाई आहे. हे बघा, ते काहीही असो पण काय ना, साडोबा जर का नाटक करत असतील आणि ते तिकडे गेले तर ते नक्कीच पुढचं प्लॅनिंग करतील. अरे मग तेच आपण होऊ द्यायचं नाहीये ना. कस? तुमच्या दोघांपैकी कुणीतरी राया बरोबर जा, म्हणजे आपल्या मनात शंकेला जागाच राहणार नाही. सासूबाई, तुम्ही माझा विचारच करू नका, कारण ती माणसं ना मला त्यांच्या घरासमोर पण उभं नाही करणार. मग आपण वागायचेच कशाला असं? एक मिनिट सासूबाई, मी जे काही केलं ना ते तुमच्या मुलीच्या प्रेमाबाई केलं. जरा गप्प बस. मामा, मी समजा तिकडे गेले तर म्हणजे माझं स्वागत तर ती माणसं आनंदानेच करतील. आणि शिवाय मला बघताही येईल की राया खरं वागतोय की खोटं वागतोय. माझी काहीच हरकत नाही, तू तिथे जा आणि रायाकडे बारीक लक्ष ठेव. तो कसा वागतो, कुणाशी बोलतो, काय बोलतो, सगळं नीट लक्ष ठेव. आणि तू तिथे असल्यामुळे ते चिटणवीस लोक जास्त काही हालचाली करू शकणार नाही. मग बघूया राया प्रांजलची समजूत घालून तिला इकडे घेऊन येतो की नाही ते.
कशाला आलास तू इथे? आला तसाच परत जा. त्या घरात गेला होतास ना त्यांचा घर जावी व्हायला. आता इथे याची काही गरज नाहीये. अरे आमच्या दिवाळीच्या आनंदावर विरजण टाकायला आलास का तू? राया तुझ्या शिवाय आम्ही दिवाळी साजरी करू शकतो. बाबा त्याला आज तरी बोलवा ना, मग आपण बोलू काय बोलायचंय ते. काहीही झालं तरी हा आपल्या घरातला आहे ना. होता, तो ह्या घरातला होता. प्रांजल तू अजूनही आमची सून आहेस, पण तो आमचा मुलगा नाही. तो आता मला परका आहे आणि परक्यांना या घरात स्थान नाही. अहो, आज दिवाळी आहे, आपल्या सुनेचा पहिला दिवाळी सण आहे. रायाशी आपला काही संबंध नसेल, पण आपल्या सुनेसाठी, तिच्या सुखासाठी आपण रायाला आत घ्यायला हवं. कालिंदी, आपलं एकदा ठरलंय ना त्याला या घरात घ्यायचं नाही म्हणून. सासूबाई असं काय करताय तुम्ही? त्याच्यावर प्रिया पण आली आहे. हे बघा, सणासाठी ना आपण आपला वाद बाजूला ठेवायला हवा असं मला वाटते. आजी, आई म्हणते ते पटते मला. आई, हे बघ, थोड्या दिवसांसाठी आपण आपले वाद बाजूला ठेवूया. दादा, अरे सणाच्या दिवशी परका माणूस जरी घरी आला तरी आपण त्याचं हसत स्वागत करतो. मग आपण याला आपला एक पाहुणा आहे असं समजूया ना हवं तर. आई प्लीज. आई ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर तुमचं मन नाही मोडत मी, पण आजच्या दिवसात मी बॉस जास्त होते. हो का? बाई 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 बाई, अरे भैरव किती अस्वस्थ आहे, जरा बस ना शांतपणे. सासूबाई, माझ्यासाठी ना ही दिवाळी अत्यंत वाईट आहे. नाही काय, तुम्ही माझ्या लक्ष्मीला तिकडे पाठवलीस आणि इकडे माझ्याकडे पण लक्ष्मी नाही. आयुष्यात काही हवं असेल ना तर थोडीशी कळ सोसावीच लागते. प्रियाचा फोन. हॅलो प्रिया, बोल ग. अगं मी तुझ्या फोनचीच वाट बघत होते. मला सांग, तू आणि राया तिकडे पोहोचल्यावर तुमचं स्वागत कसं झालं? नाही म्हणजे तुम्हाला बघून त्या चिटणविसांच्या चेहऱ्यावर काय होत, राग, आश्चर्य का आनंद? रागच होता, म्हणजे सगळे जरा चिडलेलेच दिसले. आमचं स्वागत काही फारसं चांगलं झालं नाही इथे. हो का? आणि प्रांजल, ती प्रांजल सुद्धा चिडलेलीच होती. म्हणजे सगळेच जरा अशांत दिसत होते मला. हो, मग त्यांनी रायाला घरात घेतलंच कस? अगं सण आहे ना म्हणून, म्हणजे आता तरी त्याला घरात घ्यायचं, सणावाराचं विसरायचं असं म्हणाले ते. पण हे बघ, तू या चिटणविसांच्या या वागण्यावर जाऊ नको. हा, फार आतल्या गाठीची माणसं आहेत ही. अगं बाहेरून वेगळं दाखवतात आणि मनात वेगळंच चाललेलं असत. तू रायाकडे बारीक लक्ष ठेव. राया कोणाशी बोलतो, कसा वागतो, कोणाकडे बघून हसतो, सगळं व्यवस्थित बघ. नाही म्हणजे त्याच्यावरूनच आपल्याला कळणार आहे ना कि त्याचं हे घर जावई पण खरं आहे का खोटं आहे ते. ममा डोंट वरी, मी लक्ष ठेवते इथे.
बरं चल मी फोन ठेवते ना त्यांना माझा संशय हो हो हां बाय